हा सोफा काढल्यानंतर हे काढायचं राईट. तो काय म्हणाला 230 इन्क्लुडिंग रेस्ट. तर हा आपला किती? हा एक्झॅक्ट 200 आहे का हा पण 230 आहे? ह्याला किती वर्ष झाली? 5 झाले. 5 वर्ष? 2021 नाही 2020 एप्रिलला घेतलं. कितीला घेतलेला? किती आहे? 1800ला घेतला होता ना आपण? हा 1200. 1200ला? ऑफर होतं 50%. होम बॉक्स मधून ना? अरे यार 5 वर्ष मग खूप टिकला. ती मोठी एक दुसरी आपली ह्याची टाईप कुठे किती काय 65. हां बोलले ना. सो 150 प्लस 15 सेंटीमीटर जास्त आहे. हा 2015 आहे. 2.1. Good morning everyone, welcome back to our channel Asa Life. So from the video it's clear we are planning to buy a new sofa cum bed from IKEA Festival Plaza in Dubai. So we are going to purchase that sofa from IKEA. So let's go. Offer is going on in this Eid, so we thought let us grab this offer and buy the sofa at this time only, so we can save some money. So let's go. This time we are planning to buy L-shaped sofa, which will be placed near to the glass window, so we can see a good lake view from there. So this is our plan. So let's see whether we can get a good offer from IKEA. आणि हॉटडॉग घ्यायचा ना अनन्याला जाता ना. ठीक आहे. कॉफी वर मिळते. ते आहे कॉफी. पाणी आहे मग ठीक आहे. अच्छा. आणि आतमध्ये 2 आहेत सध्या. असं हवं तर असं करू शकतो. कारण आपल्या ज्या मोठे जे बरणी वगैरे असतात ते मस्त राहील. किंवा क्रॉकरी की ज्याला स्पेस लागते. हे नाही. द बेस्ट पार्ट इज की हा वॉल हँग वरती जाईल आणि देन पुश त्यामुळे हाईट असं मला एकदा हालतो काय बघ फक्त.
हा, बोल. ते आता कळालं कसं आहे. हे ह्याच्यामुळे तो लॉक होतो. हा, या गादीमुळे या गादीमुळे तो लॉक गॅप होती लिटरली. तो जो आहे ना, तू म्हणतोस ते एक रिझन असू शकते की हे कार्पेट आहे म्हणून तो जास्त नाही, पण प्रिटी शुअर की हे जे आहे ना, ह्याच्यामुळे हा आता तो फॉर्म आलाय त्याला, तो जो होता तो हलत होता. ती जी गॅप होती ती significant. मला आवडलं. ठीक आहे. हे टाक ह्याच्यात मिक्सी जाईल ते. Yeah, it's for double folded. Drop it. खच घेते रे जागा. Sir, Tuesday is fine your delivery. हा हा, इट्स ओके. 166. ठीक आहे. तर बंद कर बस. So we had got the sofa cum bed from IKEA at the price of nearly 1800 dirham, including free delivery and assembly. So at last we got the sofa. Now we have to wait for 2 days. So they told by Tuesday it will be delivered. So let's see when the sofa comes.